लसूण, मिरची आणि कोथिंबीर ची पेस्ट आहे ती, म्हणजे क्रशमधून काढलेलं. पहिले बटर आणि तेल टाकलं, त्यावरती लसूण, मिरची आणि कोथिंबीर. आता घाल कांदा. बटाटे शेवटी टाक. तर घाल सिमला मिरची, कॉर्न. आपण हे पण थोडे उकडून क्रश करून घेतले. कोथिंबीर, हे सगळं झालं. त्याच्यात आता मसाले घाल. ते सीझनिंग काय आहे ते घाल. चाट मसाला, साधं मीठ, आमचूर पावडर, काळा मीठ. हां, थोडंसं चिली फ्लेक्स घालायचं असून घाल. आणि ते काय ते सीझनिंग आहे ना, संपलं. चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स. चांगलं गोळा होईल असं बघ. पनीर ते मॅशर देऊ का? हां, मला वाटलं तू. हे ताटामध्ये काढून गार होऊ दे याला. त्याच्यामध्ये काही टाकलंय का? कणकेत घातलंय मीठ, तूप, मीठ, तूप, मिक्स हर्ब्स, बेसिल आणि मोहन. मोहन म्हणजे तूप. मोहन म्हणजे तो कृष्णा का गोकुळचा मोहन? हिला मोहन कोणीकडे? तू कसं घालणार मोहन? पोळी पोळीला मळतो तशी. अच्छा. येस. हां, सांभाळ. तर कधी पण गॅस ते ठेवून नाही ऑन करायचं. नेहमी गॅस ओपन पाहिजे ते पेटवताना. का ऑन ठेवले हे सांगताना? पोळ्या तू करते ना, तसंच करायचं आहे. अर्ध शेकून घ्यायचं. जास्त पातळ नाही लाटायची. पुरेशी मोठी बहीण वर खाली कर ना ते. हां, पीठ लावून रेग्युलर पोळ्या लाटतो ना, तसं पोळी लाटायची आहे. फक्त पोळीपेक्षा छोटी आणि पुरीपेक्षा मोठी. लहान लहान पण करू शकतो, पण ते खूप खेळत बसावं लागेल. थोडं मोठं कर अजून. किनारी दाब, मध्येच नको हे करू बारीक. आता बघ, याच्यामध्ये पोळी भाजतो म्हणजे व्यवस्थित जरा शिकून घेतला. जसं आपण होईल तो. काय? तूप वगैरे नको, साधं भाज. शेकून गेलं.
कमी लागली शिजायला. तवा तापला नव्हता का? तवा तापला नव्हता. आपला येतो. खायला बरं पडतं मग. चल दुसऱ्या dish. ठीक आहे. हे झालंय का ह्याची करून? कसली? याचं झालंय ना करून? हो काय हो? हो त्याचं झालं हो आहे. बस पूर्ण दाखवायची गरज नाही. आपल्याला लागेल तेवढं बघा म्हणजे अर्ध्या भागामध्ये भाजी ही भरते व्यवस्थित. बरं इथपर्यंत घे साधारण अशी. बरं ती दाखवण्यापुरतं 2-3 तरी व्यवस्थित. बरं इथपर्यंत पडेल नाही तर ते. एवढंच असतं ना ते. आणि दुसरं पण आण बरोबर. शकतो ना आपण. देऊ अजून एक. बस झालं ना. ठेव. हे आपले मेक्सिकन टाकोज रेडी झाले आहेत. हे 2 डिप्स आहेत. तुम्ही बघू शकता एकदम क्रंची क्रिस्पी वाटत आहेत. आणि त्याच्यावर आपण मस्त चीज टाकलेलं आहे आणि फिलिंगही एकदम मस्त आहे. चीज त्यातलंही खूप मेल्ट झालं आहे. टेस्ट नक्कीच चांगली झाली आहे. तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला तो आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तिखट तडकाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.